रसिक श्रोते हो, कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांची अप्रतिम आणि सुंदर रचना मायेचा महिमा. अभिवाचन उमेश शिंदे. माय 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 मायचा महिमा, श्रावणाची झडी जशी, श्रावणाची झडी जशी, श्रावण महिना. माय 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 मायचा महिमा, काय वर्णावे मायचे गुण गणित, कधी नाही सुटले हो मला ते गणित. आकाशात नक्षत्रेनी, आकाशात नक्षत्रेनी, तारे ते माईना. माय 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 मायचा महिमा, श्रावणाची झडी जशी, श्रावण महिना. माय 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 मायचा महिमा, करू नये मायची हो बरोबरी कोणी, कुठे गुळ गुळ चट साखरेची गोणी. लेकरांच्या साठी तिचा जीवच राहीना. माय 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 मायचा महिमा, माय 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 मायचा महिमा. पाणथळ जागा आहे हिरवळ भारी, कवेतच घेते पहा ज्याला त्याला तारी. चंद्र सूर्याहून थोर, चंद्र सूर्याहून थोर आहे तो दागिना. माय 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 मायचा महिमा, पार्वतीचे रूप आहे लक्ष्मी घरात, तिचा हात फिरताच घरी बरकत. तिच्या पदराची सर कशाला येईना. माय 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 मायचा महिमा, कशी घडवली देवा लाखामध्ये एक, चारित्र्य संपन्न आणि रस्ता चाले नेक. मायेचा तो आहे पेव, मायेचा तो आहे पेव, कधीच सरेना. माय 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 मायचा महिमा, उपकार थोर देवा दिली जगा माय, जागा भरून काढील माहीतच हाय. तिला घडवून तुम्ही हो, तिला घडवून तुम्ही मोडले हो कोणा. माय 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 मायचा महिमा, श्रावणाची झडी जशी, श्रावण महिना. माय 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 मायचा महिमा, माय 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 मायचा महिमा. धन्यवाद.